नमस्कार, प्रेस नाईन न्यूज मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा। दिवाळीची खरेदी करताना बरेच लोक आपलं काही वस्तू असेल, मौल्यवान वस्तू असेल, गाडीला तशाच प्रकारे चाव्या ठेवून सगळ्या गाडी आपण चावी विसरून खरेदी करत असतो। बरेचदा असंच काही गोष्टीमध्ये आपल्या वस्तू राहत असतात। तर आज आपण पाहणार आहोत हडपसर वाहतूक विभागाचा हडपसर परिसरामध्ये एका अशाच नागरिकाचं पाकिट हरवलं होतं, त्यांच्याकडनं ते पडलं होतं। पडल्यानंतरनं ते तक्रार देण्यासाठी हडपसर पोलीस स्टेशनला गेले असता आपल्या या भागातील पोलीस उपनिरीक्षक साहेब, आपले पी एस आय शिर्के सर, शिर्के सरांना त्या व्यक्तीचं हडपसर वाहतूक विभागाचे PSI शिर्के साहेबांना हे पाकिट सापडल्यानंतरनं त्यांचे कर्मचारी हे आमचे भोई साहेब आहेत, त्या भोई साहेबाला भोई साहेबांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि हे जे व्यक्ती आहेत या व्यक्तींचं हे पाकिट आहेत। तर आपण जाणून घेऊया हे प्रकार कसा घडला आणि कशा प्रकारे या व्यक्तीचं पाकिट त्यांना मिळालं। नमस्कार, मी विकास पांडुरंग काळभोर, राहणार लोणी काळभोर। मी हडपसरला ग्लोबल हॉस्पिटलमध्ये माझ्या मम्मीचे काही डॉक्युमेंट्स होते, मम्मी आजारी असले, ते डॉक्युमेंट पिकअप करायला आलो। त्यानंतर मी गणेश मेडिकल बोस्ट गार्डन तिथं माझ्या वडिलांची औषधं तिथून नेहमी घेतो, त्याप्रमाणे मी तिथून औषधे घेतली आणि तिथून सरळ ट्रॅव्हलिंग करत मी माझ्या घराकडे निघालो। घराकडे निघाला असताना मी पॉकेट मागच्या खिशात ठेवले, पडले किंवा का घाण झाले मला काही समजले नाही। नंतर मी थोडं पुढे गेले असता माझ्या लक्षात आलं की माझे पाकिट पडले आहे, मला जाणवले जरा गर्दी असल्यामुळे मला समजलं नाही। त्यानंतर मग मला असं वाटलं की मी थोड्या आसपास परत गणेश मेडिकलमध्ये गेलो, तिथे चौकशी केली, ते म्हणले नाही आहे पाकिट तुमचं इथं। मी परत गेलो, मग त्यानंतर मी निर्णय घेतला की हडपसर पोलीस चौकीत इतर तक्रार द्यावी, कारण की त्यात माझे बँकेचे डॉक्युमेंट होते, आधार कार्ड होते, हॉस्पिटलचे डॉक्युमेंट होते। त्यानंतर तिथं जस्ट पोचल्यानंतर PSI शिर्के साहेब यांचा मला कॉल आला, त्यांनी रीतसर माझ्या आधी चौकशी केली की बाबा काय तुमचं काय अडचण आहे का काय, तर काही शोधताय का? हो सर म्हणलं, माझं असं पाकिट हरवलं, मी आत्ता हडपसर पोलीस चौकीत कंप्लेंट देण्यासाठीच आलेलो आहे। तर ते म्हणले तुम्ही इकडे या, आपण बोलू, तुमचं काय काय तुम्ही तिथं आलं सांगा। तर त्यानंतर मला त्यांनी इथं आल्यानंतर माझे पाकिट दाखवले व त्यातल्या सर्व वस्तू काय काय आहे त्यांनी रीतसर माझी चौकशी केली व मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी राहीन। तुमच्या पाकिटामध्ये किती पैसे होते? माझ्या पाकिटात जवळ 31,500 रुपये होते। मी दिवाळीसाठी व माझ्या आई वडिलांच्या दवाखान्यासाठी ते पैसे घेतले होते। त्यानंतर माझे ATM कार्ड, आधार कार्ड, प्लस वडिलांच्या दवाखान्याचे कार्ड, हे सर्व बँक माझ्या कंपनीचे पेमेंट स्लिप वगैरे सर्व त्यात होते। तुम्ही पाकिट चेक केलं का? हो, पाकिट चेक केलं, माझे सर्व वस्तू आहेत साहेब। कसा हा प्रकार घडला आणि कशा प्रकारे तुम्ही खात्री केली? प्रथम मी दीपावलीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि हडपसर विभागात गांधी चौक या ठिकाणी मी वाहतूक नियंत्रण ड्युटी करीत असताना, मी वाहतूक नियमन करत असताना मला एक पॉकेट सापडलं। त्या पॉकेट सापडल्यानंतर मी पाहिलं त्यामध्ये काय काय आहे, त्यात ATM कार्ड, हॉस्पिटलचं कार्ड आणि पैसे होते। त्यानंतर त्या हॉस्पिटलच्या कार्डवरून त्यात काय मोबाईल नंबर वगैरे काय भेटलं नाही, आधार कार्ड वगैरे भेटलं, हां त्यात आधार कार्ड भेटल्यानंतर मी खात्री केली की यामध्ये मोबाईल नंबर नाही। त्यानंतर मी जोशी हॉस्पिटल, महाराष्ट्र मेडिकल फाउंडेशन जोशी हॉस्पिटल या हॉस्पिटलला संपर्क साधला आणि अमुक रजिस्टर्ड नंबर सांगितला त्यांना, 116 31 ह्या रजिस्टर्ड नंबरचा फोन नंबर काय आहे, त्यांचं नाव सांगितलं की काळभोर पांडुरंग विश्वास, तर त्यांनी मला फोन नंबर दिला। नंतर मी त्या काळभोर साहेबांशी संपर्क साधला, तर त्यांना विचारलं, मी ते हडपसर पोलीस स्टेशनमध्ये गेले होते, त्यांना विचारलं तुम्ही काय साहेब अडचणीत आहेत का, म्हणले माझं पाकिट हरवलेलं आहे। त्यानंतर मी त्यांना सांगितलं मी गांधी चौकात वाहतूक नियंत्रण ड्युटी करत आहे, तुम्ही या ठिकाणी या, मग आपण बोलू। त्यानंतर इथं आल्यानंतर मी त्यांची खात्री केली की हे त्यांचंच आहे का, त्यांच्या हॉस्पिटलचे बिल वगैरे पाहिले किंवा त्यांचे फोटो पाहिले, त्यांचे फोटो, त्यांचे आई वडिलांचा आणि त्यांचा फोटो आहे, तो फोटो पाहिला की माझी खात्री झाली हे यांचंच आहे। तर त्यामधले ATM कार्ड वगैरे, त्यावरील नावं किंवा पैसे, या सर्व सविस्तर खात्री करून घेतली आणि माझी खात्री पटली की ही यांचं आहे, म्हणून मी त्यांना ते ताबडतोब देत आहे।
धन्यवाद। पुन्हा एकदा पोलीस वर्दीतला माणूस आहे याचं माणुसकीचं दर्शन आपल्याला आपल्याला पाहता येईल। खऱ्या अर्थाने पोलिसांनी 31,000 आणि त्यांचे डॉक्युमेंट असा सगळा ऐवज या नागरिकांना मिळून दिला आहे। खरंच की पोलीस ड्युटी करत असताना त्यांना गणपतीचा बंदोबस्त असतो, ईदचा बंदोबस्त असतो, दिवाळीचा बंदोबस्त असतो। या दिवाळीचा बंदोबस्त असताना पोलीस त्यांच्या घराची कधी दिवाळी साजरी न करता हे आपल्या सुरक्षेसाठी सतत अहोरात्र प्रयत्न करत असतात, कष्ट घेत असतात आणि बऱ्याचदा पोलिसांवरती विविध प्रकारे लोक हुज्जत घालत बसतात। खऱ्या अर्थाने ही माणुसकीचं दर्शन आपल्याला झालं आहे। नेक्स्ट 9 न्यूज पुणे, राकेश वाघमारे, डेप्युटी ब्युरो चीफ। धन्यवाद। सगळ्यांनी लाईक करावं, शेअर करावं आणि बराच हा प्रकार लोकांपर्यंत त्यानंतर हे आपलं हॉस्पिटल कार्ड, एटीएम कार्ड, पोलीस आपली ड्युटी बजावत असताना त्यांना PSI शिर्के साहेबांना हडपसर वाहतूक विभागाचे त्यांच्यासोबत त्यांचे कर्मचारी भोई यांना हे सर्व असा पाकिटातमध्ये 31,000 कॅश आणि त्यांचे डॉक्युमेंट महत्त्वाचे सापडले आहेत। तुमचं नाव काय म्हणाले? विकास काळभोर। विकास काळभोर, काळभोर साहेब कसं वाटतंय जेव्हा पाकिट हरवल्यानंतर तुम्हाला कसं वाटत होतं? ऍक्च्युली कसं आहे, दिवाळी सणासाठी पैसे घेतले होते मी खूप आनंदाने घरी चाललो होतो, पण जेव्हा मला हे कळलं की माझे पैसे गेलेत त्यावेळेस ऑब्व्हियसली जसे सामान्य माणसाला टेन्शन येतं त्याच्यापेक्षाही खूप मला टेन्शन आलं होतं। कारण कसं आहे, माझ्या मम्मी एकदा आजारात उठली होती, मला काहीतरी तिला सरप्राईज गिफ्ट द्यायचं होतं की जेणेकरून तिला थोडं बरं वाटावं दिवाळीत। तुम्ही आता हे पाकिट सापडल्यानंतर तुम्हाला पोलिसांनी दिलं, तुम्ही त्यांचे कसे आभार व्यक्त करतात? ऍक्च्युली आता माझ्याकडे त्यांचे आभार मानायला शब्द नाहीत। ऍक्च्युली मी ते माझ्या देवासारखेच धावून आलेले, त्यामुळे मला आत्ता अक्षरशः शब्द कमी पडत आहे त्यांचे आभार मानायला। खरंच आहे, खरंच आहे, जेवढं आभार मानू तेवढे त्यांना शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही। काळभोर साहेबांनी ऍक्च्युली कसं आहे, सर्वसामान्य लोकांना प्रत्येक वेळेस पोलिसांचा जनरली त्रास होतो असं मी बऱ्याच ठिकाणी ऐकलो होतो, पण ॲक्च्युली माझ्या अनुभवानुसार आत्तापर्यंत तसं तर काही नाही आहे। प्रत्येक लोकांचा वेगळा अनुभव असतो आणि कसं आहे, भातावून शेताची परीक्षा करणं मान्य, पण सर्वच गोष्टी सारख्या नसतात। प्रत्येकाचा अनुभव चांगला आहे। पोलिसाच्या रूपात प्रत्येकाला देवच भेटावा अशी माझी इच्छा आहे आणि त्यांचा मी शतशः आभार मानतो आणि इथून पुढे त्यांच्या भविष्यात त्यांच्यासाठी एखादी कुठली मोठी काय त्यांना प्रमोशन वगैरे माझ्या ह्याच्याने मी प्रार्थना करेन की त्यांना खरं एखादं चांगलं प्रमोशन भेटावं, त्यांची सर्व्हिस राहिली असेल तर आणि त्यांना पुरस्कार मिळावा एवढीच इच्छा आहे। खरंच आहे, असं काही पोलीस अधिकारी काम करत असताना त्यांना कुठलाच असा अभिमानाचा असं त्यांच्या खात्याकडनं तर त्यांना पुरस्कार मिळेलच, पण आपण नक्कीच प्रयत्न करूया ही व्हिडिओ सगळ्यापर्यंत व्हायरल झाली पाहिजे, लोकांनी शेअर केली पाहिजे, लोकांपर्यंत ती दाखवली पाहिजे, लोकांना पोलिसांची माहिती कळाली पाहिजे। पोलीस लोकांनी, पोलीस हा नागरिकांचा मित्र आहे, पोलीस आणि नागरिकांमधलं अंतर कमी करण्यासाठी ही सगळी यंत्रणा झटत आहे आणि सगळ्यांनीच त्याचं कौतुक करावं आणि भरपूर लाईक करून ठीक आहे। मी पुन्हा एकदा त्यांचा स्वतःचा आभार मानत आहे।